उमरेड तालुक्यातील लोहारा शिवारात दुपारी शेतात काम करीत असलेल्या महिलेवर वीज पडून तिचा मृत्यू झाल्याची घटना घडली होती. यात उमरेड तालुक्यातील आमदार राजू पारवे यांनी कुटुंबियांना 4 लाख रुपयांचा धनादेश दिलाय. उमरेड तालुक्यातील लोहारा शिवारात काही दिवसाआधी शेतात काम करणाऱ्या एका महिलेचा वीज पडून मृत्यू झाला. मृत्यू झालेली महिला ही त्या घरातील करती होती. तिच्या जाण्याने 2 मुलींचा आधार गेलाय. आता त्यांचा आर्थिक खर्च व शिक्षणाची जबाबदारी या सगळ्या गोष्टींचा खर्च कोण करणार असा प्रश्न या मुलींसमोर उभा राहिला. पण असं बोलल्या जातं, ज्याचं कोणीच नसतं त्याच्या मागे कायम देव उभा असतो. असंच काहीसं चित्र आता उमरेड तालुक्यातील वीज पडून मृत्यूमुखी पडलेल्या महिलेच्या घरी दिसलंय. या तालुक्यातील आमदार राजू पारवे यांनी या कुटुंबातील मुलींना आधार देत त्यांना 4 लाख रुपयांचा धनादेश दिलाय. यावेळी नितीन राऊतसुद्धा उपस्थित होते. आमदार पारवे यांच्या या शासकीय निधीमुळे निश्चितच त्या मुलींना आधार हा मिळेलच. सोबतच या घटनेतून आमदार पारवे यांची दिलदारी व समाजाप्रती असलेलं त्यांचं प्रेम व काळजी यातून दिसून आली आहे. स्वर्गीय उषाबाई मांढरकर वीज पडून मृत्यू झाली त्याबद्दल आमचे लाडके आमदार राजूभाऊ पारवे आणि आमचे लाडके पालकमंत्री नितीनजी राऊत हे येऊन त्यांना भेट दिली आणि त्यांना 4 लाख रुपयाचं प्राधान्य दिलं, चेक दिला. त्याबद्दल आम्ही आमदार राजूभाऊ पारवे आणि नितीनभाऊ राऊत यांचे आभार मानतो. कलेक्टर साहेब यांचे बी आम्ही आभार मानतो. एचडीओ साहेब आहे त्यांचे बी आभार मानतो. पटवाडी संघ त्यांचा बी आभार मानतो. तहसीलदार संघ यांचा बी आम्ही आभार मानतो. त्याबद्दल आम्ही सर्वांचे आभार मानून नगरपरिषद उमरेडतर्फे मी त्यांना माजी नगरसेवक म्हणून सतीशबाबू कटारे हे मी आभार त्यांचं मानतो. आणि ह्या काय आदमी की तकलीफ को तो समजो. बाहर बाहर उठो बैठो उठो बैठो. जनाब, तकलीफ उठने बैठने की नहीं, तकलीफ बवासीर की है. बवासीर, फिशर, भगंदर, पाइलोनियल साइंस का आयुर्वेद तथा आधुनिक लेजर से उपचार अभ्युदय पाइल्स लेजर हॉस्पिटल लोहार समाज भवन के पीछे महापुष्प सोसाइटी शताब्दी नगर चौक से मनीष नगर रोड नागपुर. कॉल और विजिट करें www.pilesfistulacure.com.